साबुदाणा. आज आपण साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी हा साबुदाणा मी रात्रभर भिजू दिलेला आहे. तुम्ही 4-5 तास चांगल्या प्रकारे धुवून 4-5 तास त्याला भिजू शकता किंवा रात्रभर भिजू शकता. साबुदाणा भिजल्याच्या नंतर आपण आता साबुदाणा खिचडी बनवायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे बारीक केलेले शेंगदाणे, बटाटे कापलेला आहे आणि बारीक मिरच्या बारीक केलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवात करूया की साबुदाणा खिचडी कशी बनवायची. आता आपण सगळ्यात पहिलं गॅस चालू केलेला आहे. आता आपण आपल्याला हवं तेवढं तेल टाकायचं. तुम्हाला जर जास्त तेलकट आवडत असेल तर जास्त तेल टाकायचं, जर कमी तेलात आवडत असेल तर कमी तेल टाकायचं, आपल्याला हवं आहे तशा प्रकारे. तर आता इथं थोडं तेल गरम झालेलं आहे. तर आता बटाटे टाकूया. कमी गॅसवर आता बटाटे चांगल्या प्रकारे आपण याला परतू देऊ. जोपर्यंत ते असे लाल होत नाही तोपर्यंत त्याला असं कमी गॅसवर ठेवू. आता हे बटाटे छान प्रकारे परतलेले आहे. तर आपण त्याच्यामध्ये मिरची टाकूया. बारीक केलेली आहे मिरची, ते टाकूया. आता मिरची छान प्रकारे इथं परतलेलं आहे. आता हे छान प्रकारे परतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जो भिजलेला साबुदाणा आहे तो आपण याच्यात टाकूया. त्या साबुदाण्यात टाकलेला आहे. आता चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यात जे आपण बारीक शेंगदाणे केले होते ते त्याच्यात टाकूया. आपल्याला हवे तशा प्रकारे आपण टाकू शकतो. मी इथं थोडा ठोसरपणा ठेवला आहे, तुम्ही बारीक पण याला करू शकता. आणि आपल्या चवीनुसार आपण आता मीठ टाकू. आता याला चांगलं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आता याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता आपलं 5 मिनिटानंतर साबुदाणा छान प्रकारे इथं परतलेला आहे आणि छान प्रकारे मस्त झालेला आहे. तर आता याला आपण सर्व करूया. आता आपला साबुदाणा खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओ.